शोभा संतोष किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण चांगल्या गव्हाच्या पिठाच्या टम फुगणाऱ्या पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी मी बघा कणिक घेतलेली आहे. त्यात थोडंसं आपण मीठ टाकून घ्यायचं. मी अगोदरही थोडंसं टाकलेलं आहे. आणि पोहे खायचे 2 चमचे रवा घ्यायचा आणि तेलाचं मोहन 2 चमचे तेलाचं मोहन. आता आपण हे सगळं अगोदर मिक्स करून घ्यायचं. सगळं असं चोळून घ्यायचं तेल सगळं पिठाला. आणि पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकत घट्ट असं मळून घ्यायचं. हे बघा आपण अशी छान घट्ट कणिक मळून घेतली. आता ही आपण झाकून ठेवतो. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. हे बटाटे वरण भात एक कुकरमध्येच उकळून घेतले. वरण भात केला आणि त्याच्यावरच वरती बटाटे उकळून घेतले. बघा ते बटाटे उकळून असे छान चिरून घेतले. आता आपण याची भाजी बनवूया. हे बघा आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्यात राई आणि जिरे टाकू. थोडासा हिंग. हे बघा आपण मिरची, कढीपत्ता, मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि आलं हे ठेचून घेतलंय. ठेचा हळद टाकून घ्यायची. फोडणी छान अशी छान खमंग करून घ्यायची. आता आपण बारीक चिरून घेतलेले 2 कांदे छान परतून घ्यायचा कांदा. हे बघा आपण इकडे वरण भात करून घेतलेला आहे. म्हणजे झटपट आपली डिश तयार होणार नैवेद्यासाठी पण. आणि आज दसरा आहे की नाही. पुरी, श्रीखंड, पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात आज तुम्हाला मी थाली दाखवणार आहे. आता आपण त्यात धनेपूड घालून घेऊ. धनेपूड घालायचं भाजी छान होते चवीला. आता आपण हे बटाटे आपण थोड्या काही फोडी टाकणार. काही थोडेसे आपण स्मॅश करणार. हा थोडा मी स्मॅश करून घेते एक बटाटा. चांगलं परतवून घ्यायचं. थोडं परतवून झाल्यानंतर मग आपण मीठ घालू. किंचित आपण हे त्याच्यात कुटून घेतलं ना मिरची, कोथिंबीर, आलं. त्यात थोडंसं किंचित 1 चमचा पाणी घ्यायचं. पोहे खायचं आणि ते थोडंसं टाकायचं. म्हणजे आपली भाजी एकदम सुकी सुकी नाही होत. खायला एकदम छान मऊसूत राहते. म्हणून थोडंसं टाकायचं अगदी. आता आपण मीठही टाकून घेऊ. चवीप्रमाणे मीठ. आता छान परतवून आपण 5 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊ भाजी छान. आता आपण झाकण ठेवून घेऊ. बघूया आपली भाजी झाली का. तेव्हा भाजी पण छान वाफून निघाली. मऊसूत छान बटाट्याची भाजी पुरी बरोबर खायला. आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. झाली आपली भाजी तयार झाली. 4 ते 5 कांदे आपण भजी बनवणार आहोत. खेकडा भजी. तर हे बघा असे छान असे कांदे चिरून घेतले आणि असं मोकळा करून घ्यायचा. 4-5 कांदे मी बारीक असे उभे चिरून घ्यायचे. आता हे आपण सर्व पातेल्यामध्ये हा कांदा चिरलेला काढून घेऊ.
आणि असं छान अगोदर असं हाताने सर्व असं मोकळा करून घ्यायचा. असं मोकळा करून घेतल्यानंतर आपण त्यात मीठ टाकू, कारण आपल्याला यात पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. चवीप्रमाणे मीठ. आता हे मीठ टाकून आपण असं चांगलं चुरून घ्यायचं. प्रत्येक कांद्याच्या फोडीला मीठ लागलं पाहिजे असं छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आता आपण यात 1 चमचा तिखट, तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे, हे आमचं खूप तिखट आहे त्याच्यामुळे 1 चमचा घेतला. थोडीशी हळद, ओवा, थोडासा हिंग. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊ. हे बघा असं छान मिक्स करून घेतलं. आता आपलं धनेपूड टाकून घेऊ. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं अगोदर सर्व, नंतर पीठ घालायचं. आपल्याला यात सोडा वगैरेचा वापर नाही करायचा आहे. आता आपण हे बेसन पीठ असं थोडं थोडं टाकत अगोदर मिक्स करून घेऊ आपण. तर किती पीठ लागतं त्याप्रमाणे आपण हे भिजवून ठेवायचं आणि 5 मिनटं मुरत ठेवू आपण. अगोदर अजून थोडंसं पीठ लागेल आपल्याला, जसं पीठ लागेल तसं टाकत जायचं. एकाच आकाराचे असे छान गोळे करून घेतले आपण. आता आपण पुरी लाटून घेऊ, म्हणजे कशा पुऱ्या पटपट होत्या आपल्या, म्हणून आपण गोळे करून घ्यायचे अगोदर छोटे छोटे एकाच साईजचे, आणि थोडंसं खाली तेल लावायचं. अशा प्रमाणे आपण आता अशा पुऱ्या लाटून घेतल्या. हे बघा आपण आपलं तेलही तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. हे बघा कशी छान टम फुगली बघा, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की नाही, टम फुगलेल्या पुऱ्या तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा अशा छान टम फुगतात. आता दुसरी पण टाकून घेऊ आपण साईडला. अशी थोडी ब्राऊन कलर झाला की मग काढून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. बघा आपल्या या टम फुगलेल्या पुऱ्या आपण काढून घेतल्या. आता आपण भजी काढून घेऊ. आता आपण 2 चमचे तेलाचं मोहन टाकू आता याच्यामध्ये, भज्यांच्या पिठामध्ये, आणि आता मिक्स करून घेऊ. म्हणजे आपल्याला सोडा टाकायची गरज नाही. असं मोहन दिलं ना आपण तर आपले भजी छान होतात. हे बघा आता आपण तेल तापवून घेतले, चांगलं फेटून घ्यायचं.
आता आपण भजी टाकून घेऊ. चमच्याने टाकायची किंवा तुम्हाला हाताने जमत असलं तर हाताने टाका. गॅस थोडा कमी करायचा कारण आपलं तेल खूप तापलेलं आहे. हे बघा आता आपण परतवून घेतले. आता याप्रमाणे आपण भजी काढून घेऊ. हे बघा तयार झाली आपली दसऱ्यानिमित्त नैवेद्याची थाळी. हे बघा अशा प्रकारे श्रीखंड, पुरी, भजी, वरण भात आणि लुसलुशीत मऊ बटाट्याची भाजी. हे बघा असा बेत मी दसऱ्याला केलेला आहे आणि नैवेद्यासाठी पण तुम्ही हे ताट करू शकता. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक्यू.